ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा सगळ्यांना हरे कृष्णा। सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे या 17व्या अध्यायामध्ये। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत। ही भगवंतांची मूर्ती आहे आणि खूप सुंदर असं हे भगवंतांची मूर्ती आहे ही। मला वाटतं एक मिनिट नाही, नाथद्वारची मी तुम्हाला दाखवलेली ठीक आहे। आपण साष्टांग दंडवत करून भगवंतांचे आशीर्वाद घेऊया आणि श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम। आणि आपण आपल्या 17व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत। या मूर्तीच्या बद्दल मी नक्की तुम्हाला सांगेन हे कुठल्या देवळातलं चित्र आहे। कुणाला माहिती आहे का? कोणी गेलं आहे तुमच्यापैकी? कोणी जशी श्रीनाथजींची मूर्ती, तर हे मंदिर कुठलं आहे मी तुम्हाला नंतर सांगेन, त्याच्यावर काही लिहिलेलं नाहीये। ठीक आहे, नसेल कोणाला माहिती हरकत नाही, मी नंतर तुम्हाला त्याची माहिती सांगेन। ओके, तर आपण काल 16वा अध्याय बघितला आणि त्या अध्यायामध्ये आपण दैवासुर संपद विभाग योग, दैव आणि आसुरी गुण, दैवी गुण आणि आसुरी गुण। मग भगवंतांनी पहिले 3 श्लोकांमध्ये दैवी गुणांबद्दल जे सांगितलेलं आहे की कशा प्रकारे हे दैवी गुण असतात, आणि मग पांडवांना अर्जुनाला खात्री दिलेली आहे की तू काळजी करू नकोस, तू या दैवी गुणांनी जन्मलेला आहेस। आणि मग या आसुरी गुणांना मधून भगवंतांनी याचं विश्लेषण करून जास्त सखोल असं की काय आहेत हे राक्षसी स्वभाव। मग फक्त राक्षसाप्रमाणे दिसणं म्हणजे फक्त राक्षस असणं, तर हे वागणंही कसं राक्षसी असू शकतं, दंभ दर्प खोटा अभिमान, आणि कशा प्रकारच्या आपण सगळ्या ज्या
सगळे जे दुर्गुण बघितलेले आहेत या लोकांमध्ये. आणि अशा या असुरी नराधम लोकांचं काहीही होऊ शकत नाही. कारण ते भगवंतांचं अस्तित्वही मानत नाहीत आणि ते भगवंतांना शरणही येऊ शकत नाही. त्या 7व्या अध्यायामध्ये जे आपण बघितलं, की जे नराधम आहेत, मूर्ख आहेत, राक्षस, आसुरी असे ज्या म्हणजे आसुरांबद्दल आपण बघितलं, रावण, कंस, हिरण्यकश्यपू यांचंही उदाहरण दिलेलं आहे. कारण मी, माझं जे काही आपण त्या गुणांमध्ये ज्या काही वर्णन दिलेलं आहे, की मी या सगळ्याबद्दल आहे, माझ्याकडे एवढं धन आहे, माझे एवढे नातेवाईक आहेत, मला असं करायचंय, मी आणि माझा या सगळ्यामध्येच तो मनुष्य पूर्णपणे बुडलेला असतो. आणि मग खोटी प्रतिष्ठा, खोटा अहंकार याला जपणं चाललेलं असतं. आणि म्हणूनच या सगळ्याचे क्रियाकलापांचे परिणामही तसेच, की मग या पशुयोनीमध्ये या राक्षसी आसुरी स्वभावाच्या मनुष्याला जन्म लाभतो. आणि म्हणूनच मग हे सगळं जाणण्यासाठी जसं आपण तद्विधी प्रणिपातेन, की कशा प्रकारे हे ज्ञान घ्यायचंय. कारण जर ह्या शास्त्राला आणि म्हणूनच या सगळ्याला जाणायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टी, मग जो अज्ञानात आहे त्या गोष्टी जाणू शकत नाही. परंतु या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थितपणे वेदांचा अभ्यास ज्यांनी केलेला आहे, ज्यांनी हे ज्ञान संपादन केलेलं आहे, तो निश्चितच योग्य पद्धतीने त्या सिद्धीला प्राप्त करू शकतो. आणि म्हणून मग ज्या गुरूंकडून, ज्या उत्तम आध्यात्मिक गुरूंकडून हे मार्गदर्शन घेतलं जातं आणि जे मग पूर्णपणे शास्त्राला धरून जे करत नाहीत, मग आज त्या अध्यायाचा पुढे आपण जाणार आहोत. 16वा अध्यायच पुढे कुठेतरी कंटिन्यू होतोय, जिथे प्रश्न अर्जुनाने विचारलेला आहे, की काय होतं अशांचं जे शास्त्राला धरून विधी करत नाहीत किंवा स्वतःच्या मनाप्रमाणे जे विधी करतात. आणि म्हणून अर्जुनाची अनाधिकृत उपासनेबद्दल चौकशी करतोय अर्जुन. ज्या शेवटच्या श्लोकामध्ये आपण बघितलं, ये शास्त्र विधी मुस्तुज्य. आणि म्हणूनच या कशा प्रकारे या शास्त्राला जर धरून ती कृती आणि ते विधी केलेले नसतील तर ते काय होतं त्याचं, किंवा काय त्याची परिस्थिती काय असते, किंवा ते कशा प्रकारे धरले जातात. आणि मग भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे, की अशा प्रकारे जे या 3 गुणांना, मग अर्जुनाने म्हटलं की जे सत्वा गुणात आहेत, ते रजो गुणात आहेत आणि तमो गुणात आहेत. मग या श्रद्धाही भगवंतांनी सांगितलंय, की या श्रद्धा ही 3 पद्धतीच्या श्रद्धा असू शकतात. मग ती सात्विक श्रद्धा, राजसिक श्रद्धा आणि तामसिक श्रद्धा. कारण त्यांचे ते त्रिगुण ठरवतात. त्रिविधा भवती श्रद्धा. जे काही त्यांचे गुण आहेत ते त्या श्रद्धेला ठरवत असतात. त्यांच्या त्या त्या स्वभावाप्रमाणे, ते ज्याप्रमाणे तो विचार करत असतात त्याप्रमाणे ती त्या श्रद्धेला मानत असतात. कारण आपण जसं म्हटलं, की प्रत्येक गोष्ट श्रद्धेवर, श्रद्धा हा पहिला टप्पा आहे हो भक्तीचा. आणि म्हणून ही श्रद्धा पूर्णपणे जाणणं किती आवश्यक आहे. आणि म्हणून या तिन्ही श्रद्धात्रय विभाग योग, म्हणून या 3 प्रकारच्या श्रद्धांचा विभाजन इथे आज आपल्याला बघायचंय. आणि मग या 3 प्रकारच्या श्रद्धा सांगताना 3 प्रकारे कुठल्या प्रकारचं अन्न सात्विकता दाखवतं, कुठल्या प्रकारचं अन्न राजसिकता आणि कुठल्या प्रकारचं अन्न खाल्ल्याने तामसिकता जागृत होते. मग बघा, जे खातोय, ज्या ज्या अन्नामध्ये आपण म्हणतो जे अन्न खाल्लं जात आहे त्याच्यानुसार माणसाच्या स्वभावामध्येही ते बदल दिसतात. कारण अति कशा प्रकारचं अन्न तेही आपण जाणणार आहोत. मग त्या मुद्द्यावर आल्यानंतरच मी त्याचं विश्लेषण करीन. मग यज्ञ, तप आणि दान या तीन गोष्टींचं महत्व सांगितलेलं आहे, की जे काही यज्ञ केले जातात. मग आपण ज्या 3ऱ्या अध्यायात बघितलं, की विहित कर्म केलं जातं. त्याग हे यज्ञ आहे. हे त्यागाचं चक्र प्रत्येक जण आपलं जे विहित कर्म करत असतो, प्रत्येक जण त्याने यज्ञ अर्पण करत असतो भगवंतांना. आणि म्हणून असा हा यज्ञ, दान करणं, मग दान करणं कशा प्रकारचं आहे आणि तप करणं कशा प्रकारचं आहे. मग हे कुठल्या प्रकारच्या सात्विकतेमध्ये कसं केलं जातं, राजसिकतेमध्ये कसं केलं जातं आणि तामसिकतेमध्ये, म्हणजे त्या त्या प्रकारच्या व्यक्ती कशा प्रकारे या श्रद्धेला अनुसरतात किंवा कशा प्रकारे ती श्रद्धा व्यक्त करतात. आणि म्हणून त्या श्रद्धा या 3 प्रकारच्या व्यक्तींनी कशा व्यक्त केलेल्या आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचंय. त्याच्यात यज्ञाचे 3 प्रकार, तपस्यांचे 3 प्रकार आणि दानाचे 3 प्रकार आपण जाणणार आहोत. आणि मग हे सगळं जाणल्यावर ओम तत्सत याचं काय महत्व आहे. ओम म्हणजे प्रत्यक्ष विष्णू, सत म्हणजे तत् म्हणजे
ते कुठेतरी त्याच्या सत म्हणजे शाश्वतता आहे, शाश्वत की कुठेतरी सत्यता आहे त्याच्यामध्ये. आणि तेच तत् म्हणजे कुठल्याही भौतिक बंधनांमध्ये ती बद्धता नाही. आणि तत् या शब्दाचा म्हणजे मग यापैकी कुठलाही शब्द मंत्रून आणि त्याचा उच्चार करून तुम्ही भगवंतांना ते अर्पण करू शकता आणि मग ते भगवंतांना कशा प्रकारे अर्पण केलं जातं आणि त्याचं महात्म्य काय आहे. त्या ओम या शब्दामध्ये उ मचं महात्म्य काय, तत् या शब्दाचं महात्म्य काय आहे आणि सत या शब्दाचं जे यज्ञ याग केले जायचे किंवा ज्या प्रत्येक आपण मंत्रोच्चारांचा जी सुरुवात केली जाते ती ओम या शब्दाने का केली जाते, काय आहे ओंकाराचं महत्व, खूप सुंदर प्रकारे शेवटी आपल्याला त्याचं विश्लेषण जाणायचं आहे. आणि म्हणूनच मग ज्या प्रकारे ओम तत्सत का म्हणायचंय, की मग ज्या ब्रह्मांनी सुद्धा जी सृष्टीची निर्मिती केली, जी जबाबदारी ज्या ब्रह्मांवर दिलेली होती, त्यांनीही त्याची सुरुवात त्यांनी ते भगवंतांना अर्पण केलेलं आहे, की माझी ही जबाबदारी तुम्ही दिलेली योग्य प्रकारे मी पार पाडू दे माझी. आणि म्हणूनच त्या जसं जसं फोन कोणी ज्यांनी इन्व्हेंट केला त्यांनी कसं हॅलो म्हटलं, त्या हॅलोला काही अर्थ नाहीये, पण तेच हॅलो नंतर इतके वर्षानुवर्षांनी आज तागायत, की मग त्या हॅलो या शब्दाचा की फोन हातात घेतला की हॅलो. मग काय आहे हॅलो? त्याचप्रमाणे ब्रह्मांनी जसं ओम, तत्, सत या शब्दांचा वापर केलाय, तसं आपण या भौतिक जगतामध्ये आणि आपण या जीवात्म्यांनी, आपण या मानवांनी, मनुष्यानी या शब्दांचा उपयोग करून भगवंतांना तो यज्ञ अर्पण केला पाहिजे. आणि म्हणून त्याविषयीचं सुद्धा महात्म्य आपण जाणणार आहोत. मग आता कुठल्या प्रकारचं अर्जुन विचारतोय, की कुठल्याही प्रकारची श्रद्धा मग मग त्याला कुठल्यातरी विज्ञान विषयक जोड असेल किंवा कुठल्याही प्रकारचं हे मॉन्स्टर म्हणजे त्या काही क्षेप नाहीये ज्याला, म्हणूनच ते शास्त्राला आधारित नाहीये. मग हे जर शास्त्राला आधारित नाहीये, ज्या विज्ञानाला आधारित नाहीये, मग अर्जुन म्हणतायत श्रीकृष्णांना, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात, त्यांची मग स्थिती कोणती? सात्विकी, राजसी की तामसी? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग ते कशा प्रकारे त्यांची ती स्थिती धरली जाते, ते जर स्वतःच्या मनातने, स्वतःच्या इमॅजिनेशनने, स्वतःच्या काल्पनिकतेने, की अशा प्रकारे मी केलंय हाच विधी योग्य आहे, मी जे करतोय ते योग्य आहे, आणि जर त्या व्यक्तीने तसंच मानलं आणि तशाच प्रकारे जर त्यांनी त्या सगळ्या विधींना आणि सगळ्या देवी देवतांचं पूजन केलं, तर त्यांची स्थिती काय असते. आणि म्हणून मग भगवंतांनी सांगितलंय ती स्थिती सत्व, रज आणि तम या 3 गुणांमध्ये विभागली गेलेली आहे. आणि अशा प्रकारच्या 3 प्रकारची श्रद्धा तिथे आपण बघू शकतो. आणि म्हणून भगवंत सांगतायत, श्री भगवान वाच त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. भगवान श्री कृष्ण म्हणाले, मनुष्यांची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी, राजसी व तामसी अशा 3 प्रकारचीच असते, ती तू माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून सत्व, रज आणि तम या 3 प्रकारच्या श्रद्धा इथे दिल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण बघतो आहोत, सॉरी सॉरी तर सत्व गुण असलेली व्यक्ती जी शुद्ध सत्वामध्ये आहे, अशी गुण असलेली व्यक्ती की जिने स्वतःला त्या इंद्रिय विषयांचा त्यागही केलेला आहे आणि स्वतःला भगवंतांच्या भक्तीमध्ये विलीन केलेलं आहे. मग त्या प्रेम भक्तीमध्ये, कृष्णाच्या प्रेम भक्तीमध्ये मग तो भक्तच पूर्णपणे भगवंतांना शरण जाऊ शकतो आणि पूर्णपणे त्याची श्रद्धा आणि त्याची श्रद्धा ही परिपूर्ण असते. पण तेच आपण जेव्हा या कर्मींविषयी, ज्ञानींविषयी, कारण ज्ञानी हा नॉलेज घेऊन, ज्ञान घेऊन कुठेतरी ब्राह्मण आहे, पण मुक्तीच्या मार्गाला, आणि म्हणूनच या सत्व गुणांमध्ये कुठेतरी मुक्तीचा मार्ग केलेला ज्ञानी हा ब्राह्मण असतो. पण तो जेव्हा त्या मंत्रांना पूर्णपणे, आणि म्हणूनच ती मुक्ती हवी आहे, तो मोक्ष हवाय, म्हणून या गुणांना अवलंबलं जातं. पण राजसी व्यक्ती काय करते, तामसी तर त्याच्या पुढेही आहे, पण राजसी व्यक्ती ही शांत असू शकत नाही, कारण ती कर्मी आहे. आणि ती कर्मी म्हणजे स्वतःला कुठल्या तरी सकाम कर्मामध्ये अडकलेली आणि कामवासनेमध्ये. आणि म्हणून त्याच्यापैकी हा जो ब्राह्मण आहे आणि भक्त आहे, हे ज्ञानी आणि भक्त जे आहेत ते पूर्णपणे त्या सत्व
आणि म्हणूनच त्या सत्व गुणापेक्षा शुद्ध सत्व, कारण सत्व गुण हा ज्ञानी, मग तो कुठेतरी जसं आपण 14व्या अध्यायात बघितलं, सात्विकता सुद्धा कुठेतरी ज्ञानाने आणि सुखाने बांधली जाते. कारण हा सात्विकतेमधला जो ज्ञानी मनुष्य आहे, जो ब्राह्मण आहे, तो कुठेतरी ज्ञानाने आणि त्या मुक्तीच्या मार्गाने मग मला मिळणार आहे, मोक्ष मिळणार आहे आणि या प्राप्तीने कुठेतरी स्वतःला बांधून घेत असतो. परंतु त्याच्या पलीकडे मग राजसी, सात्विकी आणि जो शुद्ध सत्वामध्ये आहे तो भक्त आहे. आणि तो भक्त कुठल्याही बंधनात नाहीये, कारण त्यांनी स्वतःला त्या कर्म बंधनातून मुक्त केलेलं आहे. कारण तो जे काही कर्म करतोय तो भगवंतांना अर्पण करतोय, तो निष्काम पद्धतीने कर्म करतोय, म्हणून तो त्या कर्मफळांमध्येही बांधला जात नाहीये. आणि म्हणूनच तो भगवंतांच्या भक्तीमध्ये आहे. आणि म्हणून ते राजसी आणि त्याच्यापेक्षा जास्त सात्विकी आणि मग शुद्ध सात्विकी. म्हणून आपण जे ज्ञानी, कर्मी आणि योगी हे जे बघतो, कारण ज्ञानी पण कुठेतरी त्या ज्ञानाने त्या ज्ञानाच्या मार्गातून कुठेतरी सुखाचा शोध घेत असतात. कर्मी लोक हे वासनेमध्ये, कर्मामध्ये आणि जे योगी असतात ते सुद्धा कुठल्या तरी भौतिक ऐश्वर्याने बांधले गेलेले असतात, जे आपल्याला चैतन्य चरितामृतामध्ये याचा उल्लेख आहे. कालच मी तो श्लोक वाचला आणि जो तुम्हाला सांगता येईल मला ताबडतोब, की त्याच्यावर खूप सुंदर हे केलेलं आहे. यालाच जोडलेला आहे म्हणून मी तुम्हाला तो ऐकवते. की बघा, चैतन्य महाप्रभूंच्या चरितामृता म्हटलंय, कृष्ण भक्त निष्काम अतएव शांत, भुक्ती मुक्ती सिद्धी कामी सकली अशांत. कारण भगवंत कृष्णाचा भक्त हा निष्काम असतो. कृष्णांचा जो भक्त आहे तो निष्काम असतो, म्हणून तो शांत असतो. कर्मींना भौतिक भोग हवे असतात, ज्ञानींना मुक्ती हवी असते, योगींना भौतिक ऐश्वर्य ते इच्छितात आणि म्हणून ते सर्व कामामध्ये, मग त्या कुठेतरी त्यांना जखडलेलं असतं, बद्ध जीव असतात ते, आणि मग ते शांत असू शकत नाही. आणि म्हणून मला कुठेतरी त्याला अनुसरून हा श्लोक होता म्हणून तुम्हाला सांगावा असा वाटला. आणि जो भक्त आहे तो मात्र शांतीच्या मार्गावरती आहे. त्याने स्वतःला त्या निष्काम कर्मामध्ये झोकून दिलेलं आहे, त्या अकर्मामध्ये झोकून दिलेलं आहे. कारण तो जे कर्म करतोय ते भगवंतांना अर्पण करतो आहे आणि तिथे पूर्णपणे तो कृष्ण प्रेमामध्ये विलीन झालेला आहे. अशा प्रकारच्या या श्रद्धेला तू माझ्याकडून आहे आई, जी सात्विकी, राजसी आणि तामसिक स्वरूपाची आहे. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवती भारत, श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छत्र स एव सहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे भारता, अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्याच्या अंतःकरणानुरूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे. अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला समजावून सांगतायत की ज्या प्रकारच्या, मग ज्या देवी देवतांची पूजा केली जाते आणि ज्या प्रकारच्या, आपण 14व्या अध्यायात ज्याचं उल्लेख ऐकलेला आहे की कशा प्रकारचे सात्विक कोणाची उपासना करतात, राजसिक लोक कोणाची उपासना करतात आणि तामसिक लोक कशाची उपासना करतात, ज्याचं आपण उदाहरणासह तेव्हा बघितलेलं आहे की सात्विकता ही कुठे, तर जी देवी देवतांची पूजा केली जाते. राजसिकता हे कुठेतरी व्यक्तीची पूजा, मग राक्षस, यक्ष योनींची पूजा, यक्षाची पूजा केली जाते. आणि तीच तामसी वृत्ती ही कुठेतरी भूत प्रेताची पूजा केली जाते, ज्या आपण एखाद्या अघोरी विद्येचं म्हणतो, अशा प्रकारच्या विद्येमध्ये ते असतात. आणि म्हणूनच या श्रद्धेला सुद्धा त्या प्रकारे सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणानुरूप असते. आणि म्हणून हा पुरुष श्रद्धामय आहे. म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे. त्या श्रद्धेनुसार मग ही खूप श्रद्धाळू आहे हा मनुष्य, जो सात्विकी श्रद्धेमध्ये असतो. मग राजसिक श्रद्धा काय आहे आणि तामसिक श्रद्धा काय आहे, ती आपण यज्ञ, दान आणि तप या 3 गोष्टींना जाणून जाणणार आहोत. मला एकच मिनिट द्या, एकच मिनिट द्या.
हरे कृष्ण क्षमस्व. यजन्ते सात्विका देवान् अन्यक्षरक्षांसि राजसः प्रेतान् भूतगणाश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. सात्विक माणसे देवांची पूजा करतात. राजसिक माणसे यक्ष राक्षसांची तसेच इतर तामसिक माणसे असतात ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. बघा, आणि म्हणून ज्या 14व्या अध्यायात आपण सत्व रज आणि तमोगुण यांची काय परिणिती असते, काय ज्ञान असतं, किती ज्ञानात असतात हे. मग सात्विक व्यक्ती सुद्धा कुठेतरी बद्ध असते, परंतु ती सकाम कर्माने का होईना, परंतु ती देवी देवतांची पूजा करतात. राजसिक माणसं आहेत ती यक्ष राक्षसांची पूजा करतात, आणि जी तामसिक माणसं आहेत ती कुठेतरी प्रेत भूतगणांची पूजा करतात. प्रेत व भूतगणांची पूजा म्हणजे ही कुठेतरी अघोरी विद्या, काळी जादू वगैरे, आपण की ज्याने इतरांना त्रास होईल आणि अशा प्रकारची ती श्रद्धा असते. मग त्यातून काय तर काय निष्पन्न होतं, तर इतरांना कुठेतरी इतर जीवांना त्रास दिला जातो. आणि अशी ही व्यक्ती पूर्णपणे अज्ञानात असते आणि त्या अज्ञानाच्या खोल अंधकारामध्ये बुडालेली असते. आणि त्याविषयी आपण कालच्या ज्या आसुरी अध्यायामध्ये दैवासुर संपद विभाग योग, त्याच्यामध्ये हे आसुरीपणा काय करायला जाऊ शकतो आणि काय या व्यक्ती करू शकतात याचीही आपण पूर्णपणे, आणि तीच व्यक्ती ह्या तामसिक स्थितीमध्ये असते आणि ते तामसिक गुणांनी पूर्णपणे ग्रासलेली असते. बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाही ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात. जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत्वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण 6व्या अध्यायात याचा उल्लेख केला होता बघा, की कुठेतरी योग, मग हा योग असतो का, तर नाही. कुठेतरी शरीराला आपल्या आत्मा परमात्म्याचा सुद्धा छळ केला जातो, जो आत्मा या परमात्म्याचा अंश आहे. या शरीराला तर, या देहाला तर छळलं जातं, त्याचबरोबर त्याच्या आत वास करणाऱ्या आत्मा परमात्म्याला सुद्धा छळलं जातं. कारण जे कठोर तपस्या तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाहीयेत, कुठेतरी जगा हिरण्यकश्यपूने बघा, की इतकं अघोरी तप केलं काहीतरी, की मग का, कारण त्याचं इंटेन्शन काय होतं, उद्दिष्ट काय, की त्रिलोकाचा स्वामी व्हायचंय आणि म्हणून मला ते स्वामित्व हवंय. अशा प्रकारच्या गोष्टीसाठी, उद्दिष्टासाठी त्यांनी ती तपश्चर्या केलेली होती, ज्याचा कुठल्याही प्रकारे शास्त्रात उल्लेख नाहीये. तो कुठेतरी खोटा अभिमान जपण्यासाठी, अहंकार जपण्यासाठी, वासनेपोटी, आसक्तीपोटी केलेल्या या सगळ्या गोष्टी असतात, की ज्याच्यामुळे उत्कटता प्रवृत्त होते आणि या सगळ्यांमुळे कुठेतरी ती व्यक्ती अघोरीपणाचा कळस गाठत असते. हरे कृष्ण माताजी. आता अन्न कुठल्या प्रकारचं, मग कुठल्या प्रकारचं अन्न खाल्ल्याने कुठल्या गुणांची वृद्धी होते हे आपल्याला जाणायचंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भोजनही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप आणि दानही 3 प्रकारचे आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढविणारे, रसयुक्त, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे आणि उष्ट असते तसेच जे अपवित्रही असते ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, चित्रातूनच तुम्हाला सगळं क्लिअर होईल, की ज्याचं वर्णन केलेलं आहे. मग जी सात्विकता, जो भोग भगवंतांना दिला जातो, जे सात्विक जेवण, मग ज्या उपवासाला सगळे पदार्थ, जी फळं दिली जातात, त्यानंतर ज्या प्रकारची सात्विक अशी आपण थाळी म्हणतो आणि सगळं अन्न म्हणतो, की कशा प्रकारचं ते आरोग्य, सुख, प्रीती वाढवणारं, वृद्धी, आयुष्याला चांगल्या भावना जोपासणारं. कारण जसं अन्न खातो आपण म्हणतो ना, म्हणून आपण अन्नदाते सुखी भव, आणि कशा प्रकारे किरणचे जे वदनी कवळ घेता आपण श्लोक म्हणतो मराठीमध्ये, म्हणजे प्रत्येक वेळी घेताना, की आपण त्या अन्नाला आणि त्याबद्दलच्या, की ज्या भगवंतांनी आपल्याला हे दिलेलं आहे, आणि या सगळ्याला आपण उदरभरण नो हे जाणीले यज्ञ कर्म सहज हवन होवे. खूप सुंदर असा तो श्लोक आपण म्हणतो. मी तुम्हाला तो श्लोक म्हणून दाखवते. आणि मग त्यानुसार आपण, की आपण त्या अन्नदात्याला तर पूर्णपणे धन्यवाद देत असतो, पण त्या अन्नाबद्दल, आणि मग ती इतकी सात्विकता त्याच्यामध्ये येत असते, की जे अन्न शिजवत असतात
त्या अन्न शिजवणाऱ्या मनुष्याच्याही भावना त्याच्यामध्ये पूर्णपणे उतरत असतात. म्हणून आपण जेव्हा म्हणतो बघा, की आम्ही लहान मुलांना अध्याय शिकवताना खूप सुंदरपणे तो सांगितला जायचा, की मग तुम्ही आईला एका सेकंदात सांगतात, "मला ही भाजी आवडली नाही, हे चांगलं नाही झालं ते." पण आई किती कष्टाने ते बनवत असते आणि म्हणूनच माऊलींनी ते बनवलेलं अन्न असतं, की आपण आजकाल बघतो या गोष्टी खूप कमी-कमी होत चाललेल्या आहेत. बऱ्याच वेळेला मला वाटतं WhatsAppवर येतं किंवा अनेक आपण सोशल मीडियावर अनेक, की स्वतः अन्न बनवणं याच्यामध्ये काय काय महत्व आहे? कारण जे अन्न आपल्याच लोकांसाठी आणि आपल्या व्यक्तींसाठी, आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी जेव्हा आपण बनवतो, तेव्हा त्याच्यामध्ये आपल्या आपल्या भावना, आपल्या मनातल्या ज्या काही भावना, आपले जे काही सात्विक गुण, आपले विचार म्हणून अन्न शिजवताना मन नेहमी स्वच्छ, शांत असावं. का? कारण ते त्या अन्नामध्ये उतरत असतात आणि म्हणूनच त्या अन्नाला ते एक प्रकारचं महत्व येत असतं आणि म्हणूनच ते सात्विक अन्न नेहमी आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्वभावाला, मनाला प्रिय वाटणारं असं असतं आणि म्हणून ते सात्विक पुरुषांना निश्चितच आवडतं. हेच तुम्ही तामसिक राजसिक बघा कारण खूप असं जळजळीत. मग आजकाल आपण जे फास्ट फूड मागतो, पिझ्झा हवाय, पास्ता हवाय, मग मिसळ हवी आहे, हे हवंय, सगळं अन्न खायचंय हो. परंतु सात्विकतेला मग ते कधीतरी खाणं. मग मुलांना सांगताना मी या गोष्टी अशाच प्रकारे म्हणून मला नेहमी आठवण होते, की हे सगळं खा पण कुठेतरी प्रमाण त्याचं हे खूप गरजेचं आहे. पण या सात्विकतेमध्ये आणि खरोखर 8 दिवस एक प्रयोग करून बघा, की फक्त ते सात्विक अन्नच खायचं. की कुठल्याही प्रकारचं मसालेदार, जळजळीत असं कुठलंच अन्न खायचं नाही आणि 7 दिवस तुम्ही तो प्रयोग करून बघा. तुम्हाला तुमचा फरक जाणवतो की नाही हे तुम्ही तुमची प्रचिती घ्या. हे खूप महत्वाचं आहे. कारण कशा आहेत या गोष्टी सांगून हे करण्यापेक्षा त्या अनुभवाने खूप सुंदरपणे पटतात. एस्पेशली अन्नाच्या बाबतीत आहे आणि म्हणूनच ते खूप आवश्यक असतं. आणि तामसिक अन्न तर आपण बघतोय मग ज्या अ, अ, दुर्गंध येणारं, शिळं, उष्ट, अपवित्र ही कारण बऱ्याच वेळेला मग अशा या आळ्या दिसतायत बघा आपल्याला ॲक्चुअली त्या किंवा जे चीज आणि काही-काही पदार्थ प्रोसेस करण्यासाठी त्या गोष्टी घातल्या जातात. मग आपण बऱ्याच म्हणजे परदेशामध्ये अशा गोष्टी ऐकतो, की काय खाल्लं जातं. मग त्याला कुठलंही चांगलं वाईट म्हणण्यापेक्षा मग मग मांसाहार करणं हे तर जसं दुसऱ्या जीवांप्रती ईर्ष्या आणि कुठेतरी मनामध्ये मत्सर आहे त्याच याच्यामध्ये गणलं जातं. परंतु हे जे अन्न खाल्लं जातं हे सुद्धा कुठेतरी शिळं करून आणि मग त्या गोष्टीची त्या अन्नाची कुठे चवही उरत नाही. असं हे रस नसलेलं कच्चं भोजन आणि मग जसं खाल्लं जातं अन्न तसा तो स्वभाव बनत असतो आणि म्हणून जे सात्विक अन्न खात असतात त्याप्रमाणे सात्विकता वाढत असते. तसा तो स्वभाव वृद्धिंगत होत असतो. राजसिकता हे अन्न खाल्ल्यामुळे राजसिकता तसंच हे दुर्गंधी आणि असं जर शिळं अन्न खाल्ल्यामुळे कुठेतरी तामसिकता वृद्धिंगत होत असते. आणि तो श्लोक असा आहे मला वाटतं, "वदनी कवळ घेता, नाम घेता पुकासे, जीवन करी जीवित्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, सहज हवन होते, जाणिले यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ." खूप सुंदर असा म्हटलं जातं. म्हणजे जेवताना सुरुवात करताना असा हा श्लोक म्हटला जातो, जो मी शांत आधी सगळं तुम्हाला समजावलं आणि नंतर मग तो म्हटला आणि आम्ही लहानपणापासून म्हणजे आईनी सांगितलेलं आहे, की जेवण सुरू करताना तर बऱ्याचदा सगळीकडे नाही, परंतु आपण बऱ्याचदा काही पंक्ती बसलेल्या असतात. तेव्हा मग पुंडलिका कवरदेव आणि हे या सुंदर अशा यांनी जेवण सुरू केलं जातं. कारण ज्या भगवंताचं जो क्रिएटर आहे त्याला कृतज्ञता पूर्णपणे कृतज्ञतेने जसं आपण नैवेद्य अर्पण करतो कारण ती कृतज्ञता आहे. भगवंतांना ते अर्पण करतो मग आपण ते अन्न खातो. म्हणून तर प्रभुपाद म्हणतात, की फक्त नॉन-व्हेज खाणारे हे पाप करतायत असं नाही. व्हेज खाणारे सुद्धा जर त्यांनी ते भगवंताला अर्पण नाही केलं, मग बऱ्याच जणांना प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स असतात. मग ऐश्वर्या माताजींनी खूप छान तेव्हा सांगितलेलं, की नाही तुम्हाला सगळं तर तुम्ही ड्राय फ्रुट्स अर्पण करा. तुम्ही जे दूध हे एक संपूर्ण अन्न धरलं जातं ते तुम्ही अर्पण करा. कारण बरेच जण ऑफिसेसमध्ये असतात. पण शेवटी ती मनातली श्रद्धा मला वाटतं खूप महत्वाची आहे. हे जाणण्याचा प्रयत्न करा. तर बराच वेळा मी तुम्हाला ह्याच्यावर सांगितलं, पण बऱ्याच गोष्टी प्रॅक्टिकल असतात. त्यामुळे त्या प्रॅक्टिकल खूप छान शेअर केल्या जातात आणि म्हणून तुम्हाला त्या गोष्टी त्या प्रकारे समजावून सांगण्याचा प्रयत्न होता. आता आपण यज्ञ, तप आणि दान या 3 गोष्टींविषयी जाणणार आहोत. जिथे सात्विकतेमध्ये यज्ञ, राजसिक आणि तामसिक या 3 फरकांनी आपण या यज्ञ, तप आणि दानाला जाणणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो शास्त्र विधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ती सात्विकता कुठेतरी ज्ञानाने म्हणजे जे ज्ञान घेऊन
मग योग्य ज्ञान घेऊन ती व्यक्ती शास्त्राला अनुसरून कुठल्याही फळांची अपेक्षा न करता मनाचं समाधान करून फळांची इच्छा न करता त्या व्यक्तीकडून ती पूजा केली जाते, तो यज्ञ केला जातो, तेव्हा तो सात्विकी यज्ञ म्हटला जातो. मग राजसिकता कुठल्या प्रकारचा यज्ञ करते? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु हे भरत श्रेष्ठ अर्थात भरत वंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, केवळ दिखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तू राजस समज. हरे कृष्ण. जो सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे, हरे कृष्ण, जो सकाम कर्मात की मग मला हे हवंय, मी हा यज्ञ करतोय ज्याची फळं मी हे का करतोय, मला हे हवंय म्हणून मी हा यज्ञ करतोय, मला याची अपेक्षा आहे, मला हे मिळवायचं आहे, मग मला नोकरीमध्ये प्रमोशन हवंय, मला हे करायला सांगितलंय, म्हणजे सगळं ती फळांची अपेक्षा. आणि म्हणूनच त्या फळांच्या अपेक्षेने आणि फक्त दिखाव्यासाठी त्या गोष्टी जेव्हा केल्या जातात, मग प्रभुपादांनी त्याला खूप शो बॉटल स्पिरिच्युअलिझम म्हणून काही काही गोष्टींना म्हटलंय, की मग फक्त ते दिखाव्यासाठी, जसं त्या मिथ्याचारी आपण ज्या 4थ्या अध्यायामध्ये बघितलं, की कुठेतरी तो मिथ्याचार दिसतोय, कारण भगवी वस्त्र धारण केलेली आहेत, पण मनाचं काय हो त्या मनाला जर कुठे काही मार्गदर्शितच केलं नसेल, तर मग त्या सगळ्या इच्छा आकांक्षांचं काय, ते मन पुन्हा पुन्हा त्याच्यातच घसरणार आहे. आणि म्हणूनच मग तो मिथ्याचार नकोय, कुठलाही ते शो बॉटल स्पिरिच्युअलिझम नकोय, कारण ती मनापासूनची श्रद्धा ही आवश्यक आहे. आणि जी तामसिक श्रद्धा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. शस्त्राला सोडून अन्नदान न करता मंत्रांशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ही आसुरी वृत्ती आहे, या आसुरांनी केलेली पूजा, की बघा कुठेतरी स्वतःला काहीतरी इजा पोहोचून घेण्यापर्यंत, की मग भगवंतांना कशा प्रकारे प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला जातो, आणि त्याचं उद्दिष्टही किती भयंकर असतं. कारण मग त्या हिरण्यकश्यपूला की ज्यांनी तो वर मागून घेतला, आणि मग वर मागून अशा प्रकारे घेतला, की मग मला ना सकाळी संध्याकाळी सकाळी दुपार संध्याकाळ नाही, मग कशा प्रकारे ते मला कुठल्याही स्त्री पुरुष किंवा कुठल्याही अशा पशुकडून मला नको, अशा प्रकारचं सगळं वरदान घेण्यासाठी वरदान मिळवलं, पण सगळं झालं तरी शेवटी नरसिंहाचा अवतार घेऊन भगवंतांनी त्या वृत्तीचा, त्या आसुरीचा नाश केलेला आहे. कारण त्या आसुरी वृत्तीचा हा नाश झालाच पाहिजे, आणि त्या आसुराचा, जसं भगवंतांनी सांगितलंय, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. त्या धर्माचा ऱ्हास होताना दिसतोय, ते दुष्कृत्य इतकं थराला जातंय, त्या दुष्कृत्याचा निश्चितच नाश झाला पाहिजे. आणि म्हणून भगवंत प्रत्यक्ष नरसिंहाचा अवतार घेऊन त्या प्रल्हाद महाराजांचं रक्षण केलेलं आहे आणि हिरण्यकश्यपूचा वध केलाय. तशाच प्रकारच्या आसुरी आणि अशा काहीतरी अघोरी तप केलं जातं आणि यज्ञ केले जातात, की जे मंत्राशिवाय असतात, दक्षिणा दिली जात नाही, श्रद्धा नसते मनामध्ये, फक्त वेगळ्या प्रकारचं उद्दिष्ट असतं, काहीतरी मिळवण्याचं आणि काहीतरी अघोरीपणा करण्याचं उद्दिष्ट असतं. अशा यज्ञांना तामसिक यज्ञ म्हटलं जातं. जे मग आता आपण याचं तप बघतोय, की जे सात्विक, राजसिक आणि तामसिक. तप म्हणजे कशा प्रकारची ती साधना आणि तप केलं जातं. देव द्विज गुरु प्राज्ञम पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्य महिंसांच शारीरम तप उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग हे जे तप बघितलं जातं आता, सात्विकतेमधलं तप 3 प्रकारचं आहे. जिथे शरीराने तप केलं जातं, जिथे मनाने तप केलं जातं, आणि वाणीचं तप म्हणजे शरीर, शारीरिक, मानसिक आणि वाचिक. हे कशा प्रकारे, तर बघा, शरीर, मग ज्या प्रभुपादांचं किती सुंदर प्रकारे, मग ज्या शुद्ध भक्ताची पूजा केली जाते, ज्या शुद्ध भक्ताची सेवा केली जाते, आणि ती भगवंतांपर्यंत पोहोचते, कारण ज्या शुद्ध भक्त हा भगवंतांना प्रिय असतो आणि त्यांची सेवा केली जाते, त्याचप्रमाणे देवी देवतांची, मग भगवंतांची पूजा ही पहिली, आणि त्यानंतर मग ब्राह्मण, गुरु, ज्या उत्तम गुरूंची पूजा, उत्तम आध्यात्मिक गुरु ज्यांना मानलं जातं त्यांची पूजा, आई वडिलांची पूजा आणि ज्ञानी यांची पूजा करणं, या सगळ्यांची पूजा करणं म्हणजे पवित्र, सरळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा, हे शारीरिक, अशा प्रकारे जेव्हा हे या या व्यक्तींना पूजलं जातं, हे शारीरिक तप केलं जातं. अशा प्रकारच्या तपाला, सात्विक प्रकारच्या तपाला शारीरिक तप म्हटलं जातं. मग तेच मानसिक तप, वाचिक तप कसं आहे? अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. जे दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराच्या नाम जपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या युधिष्ठिर महाराजांना आपण चित्रात बघतो आहोत, ज्यांना धर्मराज म्हटलं जातं, सत्याचं प्रतीक, आणि कधीही असत्य म्हटले बोललेले नाहीयेत आयुष्यामध्ये, असे धर्मराज, असे युधिष्ठिर महाराज. आणि म्हणूनच ज्यांनी कायम दुसऱ्याला न पोचणारं प्रिय, हितकारक, यथार्थ भाषण, की मग असत्य बोललेले नाहीयेत, अशा प्रकारे वेदशास्त्रांचं पठण, परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास, हे सगळं वाणीचं तप म्हटलंय. कारण जे आपण तोंडातून उच्चारतो, म्हणून म्हणतात बघा की तोंडातून शब्द उच्चारलेले हे बाणातील, धनुष्यातील बाणाप्रमाणे असतात, ते पुन्हा मिळू शकत नाही. म्हणून त्या जिभेवरती ताबा असणं किती महत्वाचं असतं. आणि म्हणूनच ते अत्यंत अत्यंत विचारपूर्वक ते शब्द वापरणं हे किती महत्वाचं असतं. कारण बऱ्याच वेळेला आपण शब्दांनी दुखावतो बघा, की माणूस कदाचित शरीराने आणि मनाने नाही दुखावला जाणार, पण तो कुठेतरी त्या शब्दांनी दुखावला जातो. कारण ते शब्द इतके जिव्हारी लागणारे शब्द असतात. याचं आपल्याला कितीतरी वेळेला आपल्याला याची अनुभूती येते. आणि म्हणूनच असे शब्द वापरताना, हे वाचिक तप झालं, की हे शब्द वापरताना आपण असंख्य वेळा विचार करून ते शब्द वापरावे, हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून असं हितकारक, प्रिय, मग आहे प्रापंचिक जगामध्ये तुम्ही म्हणाल इतकं असं करून, पण मग त्याही गोष्टीला कशा प्रकारे हाताळलं जाऊ शकतं याचा तुम्ही पूर्णपणे नीट प्रकारे अभ्यास करून, की कुठेही आपण अपशब्द न वापरता तीच गोष्ट कशा प्रकारे हाताळू शकतो. मग नामजप केल्याने हे नक्कीच सामर्थ्य वाढवू शकतो आपण. आणि म्हणून त्या नामजपाचं जे महत्व सांगितलेलं आहे, म्हणून त्या सुंदर अशा वाणीवरती, सुंदर आपल्या जिभेवरती भगवंतांच्या नामाचा गजर असू दे, भगवंतांचं नाम असू दे, आणि म्हणून मग त्या नामस्मरणाने आपण आपल्या आपण वाणीचं तप केलं जातं आणि सामर्थ्य वाढवलं जातं. मग मानसिक तप काय आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि शांतता, साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण आणि विचारांची शुद्धता ही मनाची तपस्या आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून याला असं मानसिक तप म्हटलं आहे. जे चित्रात दिसत आहे तुम्हाला, ते शुकदेव गोस्वामी आहे तिकडे, आणि हे व्यासमुनी इकडून येत आहेत, आणि काही स्त्रिया तिथे त्या तलावामध्ये स्नान करत असतात. कथा अशी आहे की शुकदेव गोस्वामी, जे तुम्हाला आधीही, याच्या आधी ज्याचा उल्लेख मी कधी या गोष्टीचा झालेला आहे, मला वाटतं की जेव्हा शुक म्हणजे पोपट असताना जेव्हा शिव पार्वतीला भागवताची स्तुती ऐकवत असतात आणि भागवताचं कथन करत असतात, तेव्हा पार्वती मातेला डोळा लागतो आणि ती हो हो आधी म्हणत असते, परंतु नंतर तिला डोळा लागतो तरी हो हो उच्चार येतो, आणि शिवांना वाटतं की आपण सांगतोय ती पार्वती ऐकते. काही वेळाने शिव डोळे उघडतात, तेव्हा बघतात तर पार्वती माता निद्रावस्थेत असते, झोपलेल्या असतात, आणि मग कोण हू हू करते हे बघण्यासाठी जेव्हा ते वर बघतात, तेव्हा त्यांना ते शुक दिसतात, पोपट दिसतो. आणि मग त्या शुक, तेव्हा ते त्या शुकदेव गोस्वामी त्या स्वरूपात असतात. मग ते तिथून पळ काढतात आणि शिव त्यांच्या मागे असतात, की हा तो घोर अपराध केलेला आहे आणि याला क्षमा नाही. परंतु मग त्याच वेळेला ते व्यासमुनींच्या पत्नीच्या पोटात, तोंडातून ते तिथे वास्तव्य करतात. कारण जेव्हा व्यासमुनी आपल्या पत्नीला सांगत असतात भागवताचं कथन, तेव्हा ती ऐकताना जेव्हा जांभई येते, तेव्हा तिच्या तोंडात अतिशय छोटं रूप घेऊन हे शुक त्यांच्या शरीरात प्रवेश करतात, आणि मग त्यांच्याच गर्भामध्ये शुकदेव गोस्वामी 16 वर्ष निवास करतात. आणि मग ते बाहेर यायला घाबरत असतात, आणि ते भौतिक जगतामध्ये येण्यासाठी घाबरत असतात, की मला बाहेर येऊन मी येऊ शकत नाही, मी घाबरतोय बाहेरच्या सगळ्या सृष्टीला. आणि म्हणूनच मग प्रत्यक्ष व्यासमुनींची पत्नी प्रत्यक्ष भगवंतांना प्रार्थना करते, कारण तिच्या क्लेशांना ती सहन करू शकत नाही. आणि मग शुकदेव गोस्वामी बाहेर येतात, आणि बाहेर आल्यानंतर मग ज्या व्यासमुनी आणि त्यांच्या पत्नीचा जो मुलगा आहे, मग आपल्या पुत्राचं दर्शन घेण्यासाठी व्यासमुनी आसुसलेले असतात, पण परंतु ते शुकदेव गोस्वामी त्या इंद्रिय विषयांच्या इतक्या पलीकडे गेलेले असतात, ती सात्विकता इतक्या कुठेतरी पराकोटीची असते, की ते तिथून अक्षरशः पळत सुटतात. आणि मग व्यासमुनी त्यांच्या मागे आलेले आहेत. पळताना ते त्याच्या तलावाच्या बाजूने जात असतात, तिथे काही युवती स्नान करत असतात, त्या विवस्त्र असतात, परंतु त्या शुकदेव गोस्वामींना बघून आपल्या अंगावर वस्त्र घेत नाहीत, कारण ती जी निरागसता असते, आणि शुकदेव गोस्वामींकडे बघून एखादं लहान मूल कसं बघतं, त्याप्रमाणे त्या बालकाचे भाव असतात, आणि म्हणून ती निरागसता मनाची, आणि ती मानसिक तप, इतकी निरागसता. मग व्यासमुनी ही शुद्ध भक्त, शुद्ध
भक्त असतात, परंतु ते कुठेतरी गृहस्थाश्रमामध्ये असतात. म्हणून त्यांना बघून या युवती लगेच अंगावर वस्त्र घेतात. आणि म्हणून हे मानसिक तप म्हटलंय. ज्या शुकदेव गोस्वामींच्या चेहऱ्यावर आपल्याला जे दिसतंय ते अतिशय मनाने, आणि ज्यांनी परीक्षित महाराजांना पूर्ण भागवताचं कथन केलेलं आहे असे शुकदेव गोस्वामी जे ज्ञानी आहेत. आणि म्हणून असे ज्ञानी मनुष्य की ज्यांचं मानसिक तप, ज्यांचं मन हे सात्विकतेने परिपूर्ण आहे. आणि म्हणून अशी ही शारीरिक तप, मानसिक तप आणि वाचिक तप मिळून जे आपल्याला इस्कॉन मध्ये हे दिसतंय बघा, या सगळ्या परिक्रमा दिसत आहेत. वृंदावन परिक्रमा आहे, गोवर्धन परिक्रमा आहे, मायापूर परिक्रमा, अशा दरवर्षी या यात्रा निघत असतात. यावर्षी मंदिराची स्थापना करणं चालू आहे, मंदिर बांधणी चालू आहे, आणि प्रभूजी त्याच्यात व्यस्त असल्यामुळे या कुठल्याही यात्रा झाल्या नाहीत. नाही तर गेल्या वर्षी मायापूर यात्रा, वृंदावन यात्रा, या सगळ्या यात्रा झाल्या होत्या, आणि पुरीची यात्रा झाली होती. अशा प्रकारे यात्रेला आपल्याला दिसतंय की बघा, सगळे शरीराने, मग जे देह आहे त्या सगळ्या शरीराने पूर्णपणे चालतायत त्या मंदिराच्याकडे, त्याच दिशेने. त्यानंतर मनाने पूर्णपणे भगवंतांच्या चित्त पूर्णपणे भगवंतांच्या प्रती आहे, तिथे विलीन झालेलं आहे, आणि चौंडाने सुद्धा नामस्मरण केलं जाते. अशा प्रकारे श्रद्धया परया तप्तम तपस्त त्रिविधम नरैहि अफलाकांक्षिभिर्युक्तिः सात्विकम परिचक्षते. हरे कृष्ण माताजी. हरे फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून अशी फळांची इच्छा न करणाऱ्या अशा व्यक्तीला, अशा योगी पुरुषाकडून जे शारीरिक, मानसिक आणि वाचिक या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप असं म्हटलं जातं. मग आता काय आहे राजसिक तप? सत्कारमान पूजार्थम तपोदंभेन चैव यत् क्रियते तदीह प्रोक्तम राजसं चलमध्रुवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे तप सत्कार, मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठी स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते ते अनिश्चित तसे क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग कुठेतरी सगळी सन्मान, मला मला चांगलं म्हणावं, मला मान द्या, माझी पूजा करा, अशी जी व्यक्तिपूजा आपण बघतो. मग या भौतिक जगतामध्ये आपण बघतो की भोंदूगिरी खूप चाललेली आहे. आणि म्हणूनच योग्य प्रकारच्या योग्य गुरूंना मान देणं हे खूप आवश्यक आहे. आणि अशा प्रकारे मग जे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, त्या स्वभावाप्रमाणे पाखंडीपणाने कुठेतरी फक्त मान, पूजा आणि सन्मान मिळवण्यासाठी ते तप जेव्हा केलं जातं ते अनिश्चित असतं, आणि ते क्षणी फळ देणारं असतं. की मला चांगलं म्हणा, मी हे केलेलं आहे, आणि म्हणून ते तप फक्त दुसऱ्यांना दाखवण्यासाठी, स्वार्थासाठी, अशा प्रकारे मान मिळवण्यासाठी केलेलं तप हे राजसिक तप. जसं जसं फळांची अपेक्षा करून केलेलं यज्ञ, तसंच ही फळांची अपेक्षा करून केलेलं तप आहे. आणि मग हे तामसिक तप जे आपण बघतो, ज्या हिरण्यकश्यपूचं जशा प्रकारे यज्ञ याग आपण बघितले तामसिकतेमध्ये, तसंच हा तप त्यांनी कशा प्रकारे, की अगदी शरीराची काय अवस्था झालेली आहे, पण काय आहे उद्दिष्ट, की मला ते स्वामित्व मिळवायचंय. मूढग्राहेणात्मनो यत्पीडया क्रियते तपहा परस्योत्साहनार्थम वा तत्ताम समुदार्थम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते ते तप तामसिक तप म्हटले आहे. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे मूर्खतापूर्वक, कुठली उद्दिष्ट आहेत ती उद्दिष्टच मूर्खपणाची आहेत. आणि म्हणून ज्या मनाला, ज्या वाणीला, ज्या शरीराला, सगळ्याला कष्ट देऊन त्या परमात्म्याला कष्ट दिले जातात. कारण दुसऱ्याचं अनिष्ट, ज्या भगवंतांचा मत्सर केला जातो, द्वेष केला जातो. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या त्या उद्दिष्टाने केलेलं तप हे तामसिक तप म्हटलं जातं. यज्ञ झालं, तप झालं, आता दान. मग जे दान केलं जातं ते सात्विक दान, राजसिक आणि तामसिक. हे कशा प्रकारचं आहे? दानव्यमिति यद्दानम दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानम सात्विकम स्मृतम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कर्तव्यपोटी परताव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक ज्ञान जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून इथे योग्य व्यक्ती,
योग्य वेळ, योग्य स्थळ हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि ती भावना महत्वाची. ज्या कर्तव्यापोटी, मग बघा की एखादी व्यक्ती हे दान करतीये, की इस्कॉन कडून, इस्कॉनचे प्रभूजी आहेत, ज्या गोष्टीसाठी ते दान केलं जातंय, ते योग्य व्यक्तीला केलं जातंय, योग्य ठिकाणी केलं जातंय आणि त्या परिस्थितीला योग्य योग्य मार्गाने केलं जातंय. अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता, की मला त्यातून काय मिळतं आहे ते नाही, तर मला ते मंदिराच्या देणगीसाठी मला ते डोनेट करायचंय, मला मंदिरामध्ये काही द्यायचं आहे आणि त्यासाठी मला ती पुस्तकं विकत घेऊन हे दान द्यायचंय, ते कर्तव्यापोटी द्यायचंय, चांगल्या भावनेने. आणि म्हणून ते योग्य स्थळी, योग्य वेळी आणि योग्य व्यक्तीला दिलं जातं. हे महत्वाचं आहे. अशा प्रकारे हे हर्षदान आपण आधीही बघितलंय 12व्या अध्यायामध्ये, की कशा प्रकारे हे हर्षदान केलं जातं. ज्या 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 सेवाभावामध्ये मला सांगितलेलं की ज्या भगवंतांचा जन्म झालेला आहे आणि नंद आणि यशोदा महाराज खूप आनंदात आहेत आणि जे काही आपल्याकडे आहेत ते अगदी अगदी खूप निरागस अशा आणि निर्व्याज प्रेमाने जे काही आहे त्याचं दान नंद महाराज करतायत, कुठल्याही परताव्याची अपेक्षा न ठेवता. मग आता हे राजसिक दान काय? यत्तु प्रत्युपकारार्थम फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टम तत्तानं राजसंस्मृतम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक ज्ञान म्हटले आहे. हरे कृष्ण. मग बघा हे दान करणं किती किती क्लेशदायक आहे बघा. ती बिचारे मूल तुम्हाला दिसतंय चित्रात की इतकं आसुसलंय अन्नासाठी आणि ही व्यक्ती सोशल मीडियावर आपला फोटो येण्यासाठी की मी एवढं दान केलंय आणि मी हे दान केलंय म्हणून ते सगळ्या लोकांना कळावं यासाठी तो दान करतो. मग त्या व्यक्तींविषयी वाटणारी आस्था वगैरे काही नाहीये मनात, फक्त ते दाखवेगिरीसाठी. आणि म्हणून प्रत्युपकाराच्या कुठेतरी उपकार करतोय त्यांना ते अन्न देऊन आणि म्हणून त्या फळ नजरेसमोर ठेवून, कारण मला मग सोशल मीडियावर एवढे लाईक्स मिळतील, इतके सबस्क्राईब होतील आणि इतकं असं होईल, इतकं तसं होईल, कारण मग मला त्याच्याने एवढी प्रसिद्धी मिळणार आहे. अशा त्या हव्यासापायी ते दान केलं जातं, ते राजसिक दान. आणि मग तामसिक दान काय हो? त्याला कुठेही काही हेच नसतो, म्हणजे काय म्हणतो ना आपण त्याला, काही कुठल्या गोष्टीचा मागमोस की बाबा कुठे दान केलं जातंय, का कुठल्या गोष्टीला दान केलं जातंय, त्याच्यातनं काय निष्पन्न होणार आहे, काय कुठल्या गोष्टीची प्रगती होणार आहे का अधोगती होणार आहे, याचा सारासार विचार केलाच जात नाही. कारण ते कसं असतं, आदेश काले यद्दानं पात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमवज्ञातं तत्तां समुदाहृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तीकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान हे अज्ञानतेचे आहे असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा वीडसाठी, मग ज्या अंमली पदार्थांसाठी, ज्या ज्या चुकीच्या, मग आपण जे बघतो की दारूचे क्लब निघतात, की जे काही क्लब असतात, बार असतात, अशा सगळ्यांची निर्मिती केली जाते आणि त्याच्यासाठी डोनेशन्स दिलं जातं चुकीच्या गोष्टींना. म्हणूनच त्या अयोग्य व्यक्तीकडे अयोग्य वेळी अपवित्र ठिकाणी केलेलं दान हे अतिशय वाईट प्रवृत्तीने केलेलं दान धरलं जातं आणि ते तामसिकतेने केलेलं दान, अज्ञानामध्ये केलेलं दान. कारण कुठल्याही गोष्टीचा सारासार विचार न करता ते दान केलं जातं. त्या गोष्टींनी कुठल्या गोष्टीला आपण कुठेतरी पाठिंबा देतोय किंवा कुठल्या गोष्टीची आपण वृद्धी करतो आहोत याचा सारासार विचारच केला जात नाही. म्हणून ते अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तीला केलेलं दान असतं, जे तामसिक दान म्हटलं जातं. अशा प्रकारे आपण यज्ञ, तप आणि दान या तिन्हीला श्रद्धा आत्रय विभाग योग म्हणून ह्या 3 श्रद्धांच्या मार्फत आपण जाणलेल्या. आणि म्हणून मग याच्या पलीकडे पण जे काही दान केलं जातं, ती जर ते कशा प्रकारे केलं गेलं पाहिजे आणि कशा प्रकारे त्याच्यामध्ये त्या भावना निर्माण झाल्या पाहिजेत आणि त्याला ती सात्विकता, ती शाश्वतता निर्माण झाली पाहिजे, तर त्याचा उच्चार कुठल्या शब्दांनी केला जातो, जे सुरुवातीलाही मी तुम्हाला सांगितलं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सृष्टीच्या प्रारंभापासून परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्त्रोतांचा जप करताना आणि परमात्माच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे यज्ञ केले जायचे बघा, जे ब्राह्मण यज्ञ केले जायचे, प्रत्येक वेळी ओंकाराचा उच्चार आपण बघतो.
ओमनी सुरुवात केली जाते. अनेक मंत्रांचा उच्चार हा ओम तत्सत ह्या देवी देवता आणि ज्या भगवंतांना, मग सगळे यज्ञ हे विष्णूंना अर्पण केले जातात. ज्या तिसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं की विहित कर्म हा यज्ञ आहे आणि जे यज्ञ मग ज्या देवी देवतांना सुद्धा जे यज्ञ अर्पण केले जातात ते भगवंतांपर्यंतच पोहोचतात आणि ज्या काही वस्तूंची प्राप्ती होते ती भगवंतांपासूनच होते, कारण ती विष्णूपर्यंत पोहोचतात. आणि म्हणूनच त्याला जे महत्व दिलेलं आहे की सृष्टीच्या प्रारंभापासून ज्या ब्रह्मांनी याचा उच्चार केलेला आहे, जसं मी टेलिफोनच्या झालोचं उदाहरण दिलं, त्याचप्रमाणे भगवंतांनी ज्या ब्रह्मांनी सृष्टीची निर्मिती केली आणि ही जबाबदारी माझ्याकडून पूर्णपणे यशस्वीपणे पार पडावी, यासाठी हे 3 शब्द ब्रह्मांनी उच्चारलेले ओम तत्सत. मग यापैकी एकही कुठला शब्द जरी आपण कुठलंही दान आणि तप करताना वापरला, जे दान देताना वापरला जातो, तेव्हा त्याला ते महत्व प्राप्त केलं जातं. कारण ते वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना केलं जातं आणि म्हणूनच त्याच्यातनं परमात्म्याला संतोष दिलं जातं, परमात्म्याला समाधान दिलं जातं आणि म्हणूनच त्या शब्दांचं ते महात्म्य आहे. मग काय आहे ओम, काय आहे तत् आणि काय आहे सत, हे आपण थोडंसं विभागून जाणून घेऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति एदम ब्रह्मणो निर्दिष्टम नाम. पहिले ध्येय सूचित करते ओम म्हणजे विष्णू. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक, मग जे परिपूर्ण ज्ञानामध्ये आहेत, ते जेव्हा त्याग करताना, दान करताना, तप करताना, मग जे काही सॅक्रिफाइसेस, जे काही अर्पण केलं जातं भगवंतांना, त्याची सुरुवात नेहमी ओमने करतात. आणि या ओम मध्येच काय अर्थ दडलेला आहे तेही आपण पुढे जाऊन बघूया. आणि म्हणून त्याचा उच्चार करून ओम इति एतत् ब्रह्मणो नेदिष्टहम नाम, म्हणजे ध्येय सूचित करतं की ओम म्हणजे ते विष्णूंना अर्पण केलं जातंय. आणि म्हणून हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला वापरलं जातं. म्हणून जो प्रत्येक यज्ञ विष्णूंना अर्पण केला जातो, ज्या विष्णूंचं महात्म्य आपण म्हणून कितीतरी श्लोकांच्या, कितीतरी मंत्रांच्या सुरुवातीला आपल्याला प्रत्येकच, मला वाटतं की जी ओंकाराने सुरुवात केली जाते, ओम या शब्दाने त्याची सुरुवात केली जाते. मग काय आहे तत्? हरे कृष्ण. हरे कृष्ण. तत् या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. तत् तत्त्वम असी. तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून आयदर ओम वापरा, तत् वापरा किंवा सत वापरा, कारण ओम मध्ये पूर्ण विष्णूला अर्पण केलं जातं, ते पूर्ण सूचित केलं जातं. त्याचप्रमाणे तत्चं महत्व आहे. तत्त्वम असी, चांदोग्य उपनिषद 6.8.7 मध्ये याचा रेफरन्स आहे की हे मुक्तीसाठी अलिप्त कार्याचं वर्णन करतात आणि म्हणूनच ते कुठल्याही भौतिक बंधनांमध्ये बांधलं गेलं नाहीये. जे काही यज्ञ केले जात आहेत, ताप तप केलं जात आहे, दान केलं जाते, ते कुठल्याही भौतिक गोष्टींना अनुसरून, कुठल्याही भौतिक गोष्टींच्या प्राप्ती करता त्याच्या बद्धतेमध्ये कुठलीही गोष्ट केली जात नाहीये. त्याच्या परिणामांकडे दुर्लक्ष करून ते केलं जात आहे. म्हणून तिथे कुठल्याही प्रकारच्या फळांची अपेक्षा नाहीये आणि म्हणून हे क्रियाकलाप त्या बद्धतेमध्ये अडकलेले नाहीयेत. ते त्याच्यापासून निश्चितच अलिप्त आहेत आणि म्हणून तत् या शब्दाने ते सुचवलं जातं. मग सत म्हणजे काय? ज्या सच्चित आनंद, ज्या शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आणि आनंदमय असे जे भगवंत आहेत, त्यापैकी सत म्हणजे काय तर शाश्वतता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत्य या परमात्म्याच्या नावाचा सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, उत्तम कर्मातही सत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. दुःखी एव सौम्य. सत म्हणजे शाश्वत, परमेश्वराच्या सेवेसाठी केलेले कार्य, खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करा. अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकल्पांचे फायदे शाश्वत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, उत्तम कर्मातही सात्विकता, सद्विचार, सत्कर्म, सद्बुद्धी, सद्विचार, किती प्रकारे आपण सत जेव्हा म्हणतो
आणि म्हणूनच या सतला काय महत्व आहे? सत म्हणजे शाश्वत आहे, सत्य भाव आहे. जे काही केलं आहे ते मनापासून आणि त्या सत्य भावामध्ये केलेलं आहे. ते परमात्म्यासाठी केलेलं कर्म निश्चयाने सत म्हटलं जातं. कारण ते परमेश्वरासाठी केलेलं कार्य आहे. तिथे कुठेही मला हवंय, मला हे हवंय, मी त्या कर्माला बांधला गेलो नाही. कारण ते भगवंतांनाच अर्पण केलं जातं आणि म्हणून जेव्हा ते तत् या शब्दाने उच्चारलं जातं तेव्हा निश्चितच ते ते सूचित करतं. अशामध्ये, अशा क्रियाकलापांमध्ये, अशा कृतीमध्ये ते कार्य, तो कृती करणाराही शाश्वत असतो, ते कार्य शाश्वत असतं आणि त्याचे जे काही फळं मिळणार असतात तीही शाश्वत असतात. म्हणून जी व्यक्ती बांधलेल्या त्या बद्ध अवस्थेमध्ये ते करतच नाही, त्या कर्मफळांची अपेक्षा न करता करते, तेव्हा त्या कर्मफळांपासून ती वंचित होत नाही. जे भगवंतांना अर्पण केलेलं आहे, भगवंतही ती काळजी निश्चितच घेत आहे. म्हणून त्या फळांपासूनही ती व्यक्ती, पण ती ती ते योग्य मार्गाने अर्पण केलं जातं. कारण त्याच्या मागच्या ज्या भावना असतात त्या अत्यंत महत्वाच्या असतात. मग ज्या गोस्वामींनी हे जाणलेलं आहे बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ, उ आणि म या तीन अक्षरांच्या संयोगात दिव्य सामर्थ्य असते आणि जो ओंकाराचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चैतन्य चरितामृत आदिलीला 7.128 मध्ये याचा उल्लेख आहे. आणि म्हणून ज्या इंद्रियांनी वर्चस्व मिळवलेले जे गोस्वामी आहेत, तर त्यांना कुठेही विष्णू आणि ओंकारामध्ये मग कुठलाही फरक जाणवला नाही. जसं म्हटलं ना, की हरे कृष्णाच्या महामंत्रामध्ये इतकं सामर्थ्य आहे, की जिथे जो सात्विकतेमध्ये, जो शुद्ध नामामध्ये ते करतो आहे, त्याला त्या हरे कृष्णाचा मंत्र आणि कृष्ण याच्यात कुठलाच फरक दिसत नाही. तो मंत्र म्हणजेच त्याच्यासाठी भगवंत आहे आणि पूर्णपणे भगवंतांची प्रचिती येत असते, दृष्टांत मिळत असतो. कारण त्या शुद्ध नामामध्ये ते नामस्मरण केलं जातं. आणि म्हणून जो दिव्य ध्वनी ओंकार हा अ, उ आणि म या तीन संयोगाने असला तरीही विष्णू आणि हे ओम हे वेगळे नाहीयेत याची जाणीव त्या दिव्य ज्ञानामध्ये असलेल्याच व्यक्तीला होत असते. हे पूर्णपणे सूचित केलेलं आहे आणि हा खूप सुंदर संदर्भ दिलेला आहे इथे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अ कारेच्यते कृष्ण सर्व लौकिक नायक उ कारेच्य राधा म कारो जीववाचक. अकारेच्यते कृष्ण अ म्हणजे अकार अक्षर कृष्णाला सूचित करते जो सर्व लौकिक लौकिक नायक सर्व जीव आणि ग्रह भौतिक आणि आध्यात्मिक यांचा स्वामी आहे. उकारा हे अक्षर श्रीमती राधाराणी कृष्णाची आनंद शक्ती आणि मा आणि म माकार सजीवांना जीव सूचित करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुंदर संलग्नता दिलेली आहे अशी ही चैतन्य चरितामृत परत आदिलीला 7.128 मध्ये, की अशा प्रकारे अ, उ आणि म याची किती सुंदर अ, संलग्नता आहे आणि किती सुंदर कनेक्शन दिलेलं आहे बघा. की अ म्हणजे प्रत्यक्ष भगवंत, प्रत्यक्ष कृष्ण, की जो या सर्व जीव, ग्रह, भौतिक आणि अध्यात्मी या सगळ्याचा स्वामी आहे. मग उ म्हणजे प्रत्यक्ष राधा राणी, की जी भगवंतांची आंतरिक शक्ती आहे, आनंद शक्ती आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण, हरे ही शक्ती, की हे राधे मला कृष्णाच्या भक्तीत ठेव. असा या मंत्राचा पूर्ण अर्थ आहे, की त्या राधेला विनवणी करतोय, की मला कृष्णाच्या भक्तीत ठेव, कारण ती कृष्णाची आनंद शक्ती आहे. हे खूप आपल्या आकलन शक्तीच्या, मला वाटतं जसं आपण ज्ञान आत्मसात करू तेव्हाच आपण तितकी आपली आत्मसात करण्याची शक्ती, खूप खूप साधना आणि तप याला, कारण हे अत्यंत आपण म्हणतो ना की खूप आकलन शक्तीच्या पलीकडच्या या माधुर्य रस जे काही कालच त्या चैतन्य चरित्रामृतामध्ये खूप सुंदर या सगळ्या रसांचा उल्लेख झाला. माधुर्य रस हा ज्या गोप गोपिका आणि भगवंतांचं जे नातं आहे, ज्या राधेचं आणि भगवंतांचं नातं, हे तो जो माधुर्य रस व्यक्त केलेला आहे, कुठेतरी आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडे जाणारी गोष्ट आहे. अत्यंत सुरेख त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि हा जो म आहे, हा म म्हणजे सजीव आहे, जीव आहे. अशा प्रकारची ही संलग्नता, अशा प्रकारचं हे कनेक्शन आणि म्हणूनच हा जीवात्मा जो आहे, हा भगवंतांच्याच स्वभावाचा आहे. हा भगवंतांनीच निर्माण केलेला आहे. अशा प्रकारे या ओंकाराची वर्णन ओंकाराचं केलेलं आहे. आणि म्हणून भगवंत सांगतायत, हे पार्था. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे पार्था अर्थात कृतापुत्र अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले ज्ञान
केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इहलोकात फलदायी होते ना परलोकात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जे असत आहे ते असतच आहे, अशाश्वत आहे, असत्य आहे. कारण ते श्रद्धेशिवाय प्रत्येक गोष्टीला बघा, पहिल्या अध्यायापासून, पहिल्या दिवसापासून, कारण श्रद्धा मनामध्ये असणं हे खूप महत्वाचं आहे. जे काही मनापासून श्रद्धेने दिलं जातं ते भगवंतांपर्यंत पोहोचतंय. आणि म्हणून जे श्रद्धेच्या शिवाय केलं झालंय, शास्त्राला कुठलाही आधार न धरता, शास्त्राच्या अभ्यासाविना अशा प्रकारे जेव्हा ते केलेलं हवन असतं, यज्ञ, केलेलं दान असतं, तप असतं, हे जे काही केलेलं कार्य असतं हे अशुभ कार्य मानलं जातं. आणि म्हणूनच ते सर्व असत मानलं जातं, कारण ते स्वतःच्या काल्पनिकतेने केलं जातं. मग मी म्हणतो आहे त्याच पद्धतीने स्वतःच्या सोयीने ते केलं जातं. ते कार्य पूर्णपणे शाश्वत नसतं. आणि म्हणूनच जिथे भगवंतांना ते अर्पण केलं जाऊ शकत नाही, कारण ते असत आहे, जे सच्चित आनंद आहेत. आणि जे ओम तत्सत या शब्दांनी जेव्हा अर्पण केलं जातं, तेव्हा त्या पूर्णपणे मग त्या यज्ञाला कशा प्रकारे, मग आपण त्या सात्विकतेमधल्या सगळ्या यज्ञ, दान, तपाला बघितलं, जे वाचिक, मानसिक आणि शारीरिक तप बघितलं, अशा प्रकारे मग जर ते तप नसेल, तर ते तप, दान आणि यज्ञ नसेल ना, इहलोकात ते फलदायी होत ना परलोकामध्ये. मग त्याला कुठल्याही प्रकारचं महत्व नसतं आणि कुठल्याही प्रकारची शाश्वतता त्याच्यामध्ये अजिबात नसते. अशा प्रकारे इति सप्तदशोऽध्याय समाप्तः. असा हा सुंदर 17वा अध्याय संपलेला आहे. इथेच भगवंतांचं भगवद्गीतेचं ज्ञान पूर्ण झालेलं आहे. अर्जुनाला जे ज्ञान भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासून सुरुवात केली ते 17व्या अध्यायामध्ये पूर्ण होत आहे. आणि 18वा अध्याय पुन्हा अर्जुना काही खुलासा करतोय त्यागाविषयीच्या भावनांचा, पण ते पुन्हा सगळ्या अध्यायांचं सार आहे. आणि म्हणून इथेच भगवद्गीतेचं ज्ञान पूर्ण झालेलं आहे. आपण उद्याच्या अध्यायात पूर्ण गीतेचं सार जाणणार आहोत. हरे कृष्ण. मी रेकॉर्डिंग